नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण क्रश वापरून रसमलाई रबडी केक बनवणार आहोत। प्रथम आपण केकचं बॅटर बनवूया। आपण अर्धा किलोचा केक बनवतोय, त्यासाठी मी प्रिस्टीन कंपनीचं 2 कप म्हणजे 200 ग्रॅम प्रीमिक्स घेत आहे। तुम्हाला जर याऐवजी होममेड व्हॅनिला प्रीमिक्स वापरायचं असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे। 1/4 मेजरिंग कपच्या मापाने आपण 1.5 कप पाणी यामध्ये घालणार आहोत। आता यामध्ये 2 चमचे म्हणजे 10 ml तेल घालून केकचं बॅटर तयार करून घेऊया। रसमलाई केक असल्यामुळे या बॅटरमध्ये मी अर्धा चमचा रसमलाई इसेन्स आणि 3 ते 4 थेंब येलो कलर घालून पुन्हा एकदा हे बॅटर मिक्स करून घेत आहे। आता आपलं हे बॅटर तयार आहे। इथे मी अर्धा किलोचा हार्ट शेप टीन घेतला आहे, तो प्रथम आपण तेलाने ग्रीस करून घेऊया। त्या साइजचा बटर पेपर यामध्ये ठेवून पुन्हा एकदा तेलाने ग्रीस करून घेऊ। आपण बनवलेले केकचे बॅटर टीन मध्ये ओतून आपल्याला अशा प्रकारे हा टीन 3 ते 4 वेळा टॅप करून घ्यायचा आहे। इथे मी एक मोठे भांडे 5 मिनिटे लो फ्लेमवर प्रीहीट करण्यासाठी ठेवले होते। यामध्ये एक स्टँड ठेवला आहे। आपल्याला हा केक टीन या भांड्यामध्ये ठेवून 25 ते 30 मिनिटांसाठी लो फ्लेमवर केक बेक करून घ्यायचा आहे। आता आपण काडीने केकच्या मध्यात चेक करूया। काडी क्लीन निघाली म्हणजे आपला केक व्यवस्थित बेक झाला आहे। केक पूर्ण गार झाल्यानंतर सुरीने केकच्या कडा मोकळ्या करून केक डिमोल्ड करूया। आपण या केकचे 3 समान लेयर कट करून घेणार आहोत। त्यासाठी सुरीने प्रथम केकवर मार्किंग करूया। नंतर त्या मार्किंग मध्ये अशा पद्धतीने दोरा अडकवून तो दोरा एकमेकांच्या विरुद्ध दिशेस खेचावा, म्हणजे केकचे लेयर्स व्यवस्थित कट होतात। इथे आपले केकचे 3 लेयर्स कट करून झाले आहेत। केकसाठी योग्य प्रकारे व्हिपिंग क्रीम बीट कशी करावी याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे। इथे मी केकचा बेस घेतला आहे, त्यावर थोडे बीट केलेले व्हिपिंग क्रीम लावून त्यावर केकचा कट केलेला सर्वात खालचा लेयर ठेवूया। असे केल्याने आपला केक इकडे तिकडे सरकत नाही। इथे मी वाटीभर दुधामध्ये 2 चमचे साखर घालून मिक्स करून घेतली आहे। आता आपण हा लेयर या दुधाने सोक करून घेऊया। व्हिपिंग क्रीम मध्ये येलो जेल कलरचे 4-5 थेंब टाकून मी ते मिक्स करून घेतलेत। आता हे क्रीम मी पाइपिंग बॅग मध्ये भरून घेत आहे। त्यासाठी मी मगचा वापर केला आहे। तुम्ही या जागी ग्लास सुद्धा वापरू शकता। पाइपिंग बॅगचा वापर करून आपण आता या लेयरवर क्रीम लावून घेऊया। अशा पद्धतीने क्रीम लावल्याने ते लावायला सोपे जाते आणि सगळीकडे सारखे पसरते। लावलेले क्रीम पॅलेटने लेवल करून घेऊ। आता यावर 2 चमचे रसमलाई रबडीचा क्रश घालून पसरवून घेऊ।
यावर केकचा दुसरा लेअर ठेवून पहिल्याप्रमाणेच दुधाने सोक करून त्यावरती क्रीम लावून घेऊ। क्रीम पॅलेटने लेवल केल्यानंतर यावर रसमलाई रबडी क्रश घालूया। यावर आता मी तिसरी म्हणजे सर्वात वरची लेअर उलटी ठेवून दुधाने सोक करून घेत आहे, यामुळे फिनिशिंग करणे सोपे जाते। इथे मी या पद्धतीने केकला साइडने क्रीम लावून प्रथम क्रम कोट करून घेत आहे, यामुळे केकचे क्रम्स फिनिशिंग करताना क्रीम मध्ये येत नाहीत। आता हा पूर्ण केक आपण क्रीमने कव्हर करूया। केकच्या वरच्या भागाला पॅलेटने प्लेन केल्यानंतर साइडच्या भागाला कार्डने फिनिशिंग करूया। त्यानंतर साइडला झिगझॅग स्क्रॅपर फिरवून डिझाइन काढून घेऊ। पुन्हा एकदा केकच्या वरच्या भागाचे फायनल फिनिशिंग पूर्ण करूया। त्यानंतर क्रीम मध्ये पिंक जेल कलर मिक्स करून केक वरती N1 या नोझलने रोझेट काढून घेऊया। आपल्या चॅनेलवर सुरू असलेली केक सिरीज जर तुम्हाला आवडत असेल तर जरूर चॅनेलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण आम्ही दर गुरुवारी दुपारी ठीक 4 वाजता नवनवीन आईस केकचे व्हिडिओज घेऊन येणार आहोत। N1 नोझलने केकच्या खालच्या कडेला मी बॉर्डर करून घेत आहे। इथे मी बदाम पिस्त्याचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्या वापरून हा केक डेकोरेट करून घेत आहे। आजचा हा सुंदर असा रसमलाई रबडीचा क्रश वापरून बनवलेला आईस केक तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राइब करायला विसरू नका।